पुण्यातली विमाननगरची स्थिती, विमाननगरची कंडिशन बघा, केवढा मोठा पाऊस आहे. विमाननगरमधली स्थिती आहे ही. एवढा मोठा पाऊस आहे बघा, कसं पाणी आणि एवढ्या पावसातून धरण भरल्यासारखं झालंय. धरण जाई का क्षेत्र इथून. एक मिनटं मी जाते. अशी सगळी स्थिती आहे पुण्यातली. आणि एवढ्या पाण्यातून आता लोक जातात. बापरे, पडायला होतं रस्त्याने, एवढं सगळं पाणी आहे. पावसाने अशा वायरी पण खाली पडल्यात रस्त्याने बघा. तसं नदीचं स्वरूप आलंय रस्त्यांना. मी ना पावसातून जात आहे म्हणून मला मोबाईल व्यवस्थित पकडता येत नाहीये, कारण एका हातात छत्री आणि वरून एवढा मोठा पाऊस आणि एका हातात मोबाईल, मला खूप कठीण होतंय. पण तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की बघा किती पाऊस आहे. आणि आता एवढ्या पावसातून आता जायचं आहे मला कामावरती. आणि गाडी आली की एवढे शिंतोडे उडतात ना अंगावरती, एवढा पाऊस उडतोय ना, खूपच कठीण आहे. खूप अवघड आहे, अवघड आहे. कोणाकोणाकडे पाऊस चालू आहे बरं, एवढा सांगा बरं. आज पुण्यामध्ये दुपारपर्यंत कडक ऊन होतं ना, आता अचानक पाऊस आलेला आहे. पूर्ण भिजले मी अक्षरशः पावसाने ना, पूर्ण भिजले. आणि थंडी वाजायला लागली आता पावसाने. एवढे हाल आहेत ना लोकांचे. जस्ट आत्ता चालू झाला 5 वाजता पाऊस. 5:15 म्हणजे 15 ते 20 मिनिटात एवढा पावसाने हे केलं. 15-20 मिनिटातच 15 ते 20 मिनिटं झालेले आहे पाऊस चालू होऊन. पंधरा 20 मिनिटातच ही स्थिती आहे रस्त्यांची. खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. बघा रस्त्यात ओली झालेली मी पूर्ण. पूर्ण गाडीचं पाणी उठतंय अंगावरती. एवढं घाण ना, नको वाटते. विजांचा आवाज येत असेल तुम्हाला. वाटते अक्षरशः एवढ्या पावसामध्ये जायचं, माहिती आहे का, नको वाटते. काय पेशंट येणार आहेत आमच्याकडे आज एवढ्या पावसामध्ये. बापरे, कठीण आहे, कठीण आहे, कठीण आहे. बघा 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 किती पाऊस आहे. कंटाळा आलाय मला आता. अरे बापरे, कधी पोचणार क्लिनिकला असं झालेलं आहे. अवघड आहे. पावसामुळे पटापट चालायला पण होत नाहीये.
विटा सुद्धा वाहून आलेल्या आहेत एवढा पाऊस. हे बघा रस्त्याची काय हालत झालेली. दगडी सुद्धा वाहून आलेल्या आहेत इथं. इथल्या ज्या दगडी होत्यात ना याच्या फुटपाथच्या त्या सुद्धा वाहून गेलेल्या आहेत. एवढा पाऊस आहे. खूप अवघड आहे. पूर्ण ओली झाली आहे मी. पूर्ण ओली झाली. मी डायरेक्ट क्लिनिकमध्ये गेल्यावर बसू पण शकत नाही आहे. एवढी ओली झालेली आहे. एवढा पाऊस आहे. जावं असला पाऊस असू द्या ऊन असू द्या वारा असू द्या जावंच लागते. बघा चिमुकल्या मुलांचे क्लास सुटून आई वडील घेऊन जात आहेत बिचारे पावसातून. बघा सोसायटीमध्ये पाणी वाहून जाते रस्त्यावर. मला आहे ना आता छत्री पण पकडायला जमत नाही. एवढे हात दुखायला लागलेत माझे. एवढे ओली झाली ना खूपच अवघड झालं. माहित नाही आता इथं किती पाऊस असेल आता त्या रस्त्यावरती. इथं पुढच्या चौकात तर अजून जास्तच पाऊस साठलं. पाणी साठलेलं असतं पावसाचं. तिथून तर अजून जास्तच कठीण होतं. अवघड आहे अवघड. यायचं का कोणाला तिथं गटारी साजरी करायला. बघा इथं समोरच दत्तगुरूंचं मंदिर आहे मस्त. तिथं आलं की मला एक खूप प्रसन्न वाटतं. एक तिथून तुम्हाला दिसतं की नाही माहीत नाही आता पावसामुळे. छान वाटतं. इथं आली की देवाला नमस्कार केला की बरं वाटतं जरा. बघा आपले दत्तगुरू महाराजांचं मंदिर. याचं दत्त मंदिर चौक म्हणतात. बघा किती पाणी आहे सगळीकडे. दत्तगुरू महाराजांचं मंदिर. इथं जवळच फुलांचे हार बीर भेटतात मस्त. जायचं असेल आपल्याला तर. आता जवळजवळ क्लिनिक जवळ पोहोचत आले मी. खूप ओली झालेली. रिक्षावाला तर अंगावर घालतात की काय काय माहिती.
फायनली क्लिनिकच्या जवळ पोहोचत आलेली आहे मी आता. अजून थोडी फास्ट आली असते मी, पण एवढा पावसात ना शक्यच नाही आहे. छत्री पण उलटी उरटते वरती. अचानकच एवढा पाऊस झालेला आहे. फायनली क्लिनिकच्या जवळ पोहोचत आहे. माहित नाही पेशंट कसे येतील आता एवढ्या पावसातून. आता जवळजवळ उघडत आला पाऊस. वरती तुम्हाला वातावरण दिसत असेल थोडंसं असं कमी वाटतंय, पण माहित नाही आता होते ना. आता हे आमचं वरती क्लिनिक दिसत असेल तुम्हाला. बाजूला इराणी कॅफे. टर्निंग पॉइंट 2 दिसत असेल तुम्हाला. आता इथून आमची एंट्री आहे. ही इराणी कॅफे